आज दिनांक एकोणवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सौ योगिताताई तेलंग यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय श्री विजयरावजी तेलंग यांच्याकडून भोजनसेवा देण्यात येत आहे तरी नंदनी फाउंडेशन त्यांचे शतशा आभारी आहे जय गाडगे बाबा ब्रह्मारपड ब्रह्मा ब्रह्मार ब्रह्मैव तेन गन्तव्यम् ब्रह्मकर्मसमाधिना अहं वैश्वानरो भूत्वा प्राणीनां देहमाश्रितः प्राणापानसमायु पचाम्यन्नं चतुर्विधम् ऊ ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम् ब्रह्मैव तेन गन्तव्यम् ब्रह्मकर्मसमाधिना अहं वैश्वानरो भूत्वा